झटपट बनणारा मुगाच्या डाळीचं कढण बनवलं आहे. हे कढण चवीला पण अप्रतिम लागतं आणि आपलं पोट पण भरलेलं राहतं. सोप्या पद्धतीने मुगाच्या डाळीचं कढण कसं बनवायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या कुक विथ प्रज्ञा चॅनल तुमचं मी स्वागत करते. हे बघा, मी इथे 1 वाटी डाळ घेतली आहे. ही डाळ आता मी भाजून घेणार आहे. अख्ख्या मुगाचं पण करू शकता. अख्खे मूग भाजायचे, मिक्सरला भाडायचे आणि त्याच्यावरच्या साली काढून टाकायच्या. किंवा जातं असेल तर जात्यावर भाडायचं. पण आपल्याला कसं कधीकधी आपल्याकडे टाईम कमी असतो ना, तर आपण मुगाच्या डाळीचं पण कढण बनवू शकता. आणि ही मी मुगाची डाळ घेतली आणि ही मुगाची डाळ आता चांगली ना बारीक गॅसवर भाजून घ्यायची. तर मी आता बारीक गॅसवर पहिलं भाजून घेते. इथे मी ना गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई मी गरम करून घेतली अगोदरच. आता मी डाळ ओतते. गॅस बारीक करायचा आणि चांगली भाजायची डाळ. करपवायची वगैरे नाही, चांगली लाल करायची. छानपैकी भाजून घ्यायची. तर मी डाळ ना चांगली व्यवस्थित भाजून घेते. हे बघा, डाळ कशी भाजते बघा. अशी लाल झाली पाहिजे, पण ती त्याला काळे पण डाग आले नाही पाहिजे. हे बघा, छानपैकी कशी भाजली बघा. अजून थोडी भाजायला पाहिजे. बघा, डाळ भाजली तर मी गॅस बंद करते. छानपैकी भाजते. कुठे पण काळे कुठे डाग आलेले नाही आहेत. एवढीच डाळ भाजायची. डाळ जर योग्य प्रमाणात भाजलात ना तरच त्याचं कढण चांगलं लागतं. नाही तर कढण म्हणजे कोण कढण म्हणतं, कोण पेज बोलतं, ते चांगलं लागत नाही. हे बघा, गॅस बंद केला. हे बघा, आता मी ना हे पाणी घेतले टोपामध्ये, पाण्यात टाकते आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आणि दोन वेळा ना चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. मी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, धुवून घेतलं. त्याच्यापुरतं ना चवीपुरतं मीठ टाकायचं फक्त. म्हणजे थोडंसं किंचित जर आपण गुळाचा वापर करणार आहोत ना, म्हणजे तर त्याची चव चांगली लागेल. थोडंसं मीठ टाकायचं. आता मी ते गॅसवर टोप ठेवला आणि आता हे शिजत ठेवायची पेज. सुरुवातीला ना गॅस म्हणजे तिथे गॅस फास्ट करायचा आणि तिथेच थांबायचं. पाण्याला ते उकळी येईल ना, तो फेस येतो ना थोडासा काढून टाकायचा. ढवळायचं. खाली जाऊन ना ते बसतं आणि मग ते करपतं. मध्ये मध्ये असं ढवळत राहायचं. हे बघा, शिजतंय. हा फेस आला जेवढा काढता येईल ना तेवढा फेस काढून टाकायचा. म्हणजे नाही काढला म्हणून काही होत नाही, पण डाळीचा ना उग्रपणा तो असतो ना, तो कमी होतो मग. आता ही डाळ ना चांगलं मीडियम गॅसवर शिजून घ्यायची. आता ही शिजायला देते.
बघा इथे डाळ शिजली आहे. बघा डाळ शिजली आहे चांगली. थोडी शिजायची बाकी आहे. त्याच्यात गूळ घालायचं. आणि ज्या वाटीने मी डाळ घेतली त्याच वाटीने मी गूळ घातलं. बघा आणि गूळ चांगलं ढवळून घ्यायचं. आणि शिजायला द्यायचं. परत वेलची टाकते. हे बघा वेलची टाकली. आणि हे खोबरं, ओलं खोबरं मात्र अवश्य टाकायचं. ह्याच्यात छान लागते. जेवढं तुम्ही ओलं खोबरं टाकाल ना तेवढं त्याला चव चांगली येते त्या पेजेला. आणि आता चांगलं शिजायला द्यायचं. चांगली त्याला उकळी काढायची. इथे मी 1 वाटी दूध घेतलंय. आता दूध टाकते. या दूध आहे ना ऑप्शनल आहे, पण दूध टाकलं ना अजून सुंदर लागते डाळ. दूध टाकायचं आणि बारीक गॅस करून त्याला एक उकळी घ्यायची. हे बघा तर बारीक गॅस करायचा आणि उकळी घ्यायची. मग आपली पेज तयार होणार. पेज चांगली छानपैकी तयार झाली. चांगली मेंढली आहे. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते. ती चांगली मेंढली आहे बघा. आता गोड कसं तुम्हाला माहिती आहे, एका वाटीला 1 वाटी गूळ असतं. पण तुम्हाला कमी गोड हवं असेल तर कमी टाका. आणि किंवा तुम्ही 1 वाटीला पाऊण वाटी गूळ टाकलं तरी हरकत नाही. हे बघा आता मी गॅस बंद करते. बघा तयार झाली. तर मी ह्या बाउलमध्ये काढून दाखवते तुम्हाला मी. हे बघा कसं मुगाचं कढण तयार झालं आहे. बघा आहे ना उपवासाचा फराळी नाश्ता. म्हणजे हे जर तुम्ही खाल्लात ना दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही. तर श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अशी करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा माझ्या पद्धती. असं ॲक्च्युली खरं म्हणजे हे ना मूग अख्खे मूग असताना त्याच्यापासून करतात. मूग भाजून ते जात्यावर भरडतात. पण आता आपल्या कधी आपल्या घाई गडबडीत आपल्याला वेळ नसतो एवढा ना. तर मग मुगाच्या डाळीपासून मुगाचं कढण कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवलं. आणि सेम असं करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि सेम असं तुम्ही मुगाचं कढण करून बघा. कारण